आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉग मध्ये आणि आपल्या युट्यूब चॅनल मध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा। तर तुम्ही म्हणतात की ताई प्रत्येक व्हिडिओ मध्ये स्टार्टिंगला तुम्ही नाव घेता नाही का चॅनलचं की सख्या बहिणी सख्या जावा, तर ते घेणं जरुरीचं आहे। कारण की काय होतं की नवनवीन सबस्क्रायबर्स आपल्या गोड गोड ताई दादा सगळे आपल्याला म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये इन्वॉल्व होत चालतात आणि मग त्याच्यामुळे नाव सांगणं मला तरी वाटतंय की गरजेचंच पाहिजे आणि आम्हाला आवडतं मीन्स म्हणायला। तर आज आम्ही रेडी झालोय आणि निघालोय कुठं, जसं की कालचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला तर आम्ही रात्रीचा केक बनवला होता। तर कशासाठी, माझ्या बहिणीची मुलगी आहे जी बरे, तिचा बर्थडे पण आहे। आणि एक पण कमेंट पण आली की ताई परी कोण ग ताई, म्हणजे ती कमेंट वाचून छान वाटलं की एक जवळचं माणूस आपलं असं वाटतं की परी कोण ग ताई। तर ती माझ्या बहिणीची मुलगी आहे, म्हणजे दोन नंबरची बहीण आहे। ताई मोठी सगळ्यात, त्याच्यानंतर बहीण आहे, भाऊ आहे आणि सगळ्यात लास्ट मी आहे। आमच्या दोघींमध्ये 10 वर्षाचा फरक आहे, 10 वर्षाचा फरक आहे नाही वाटत। आणि बऱ्याच जणांचं कन्फ्युजन मध्ये आहे की कुणाला वाटतं का आम्ही दोघी जणीच म्हणजे दोघीच बहिणी आहेत का। कारण मग अशी पण एक सबस्क्रायबर ताईचेच फोन आलता मला, तर तेव्हा पण ती ताई म्हटली की मी त्यांना जसं म्हटले की आम्हाला जायचंय पूजेसाठी वगैरे, तर त्याच्यामध्ये त्या म्हटल्या मला की तुम्ही दोघीच आहेत ना असं नाही का। मला नंतर समजलं की तुमच्यामध्ये अजून एक बहीण आहे म्हणून। तर तिच्याच मुलीचा आज बर्थडे पण आहे आणि तिच्या घराची वास्तू शांतीची पूजा पण आहे। तर आम्हाला जायला पाऊस खूप झाला आमच्या इथं, आज खूप पाऊस झाला, वारं वावतं इतकं, त्याच्यामुळे जायला थोडं लेट झालं। तर आता निघालोय, तर अगोदर मी आता केक पॅक करते। हो, कारण आज ब्लॉगची सुरुवात लेट होती। तर हा आहे डॉल केक बनवलेला। तर एका ताईची कमेंट आली, ताई मला केक अजिबात आवडला नाही, तुम्ही खाऊशींच्या बर्थडेला पण तेच नोजल युज केलं, तोच कलर युज केलता, तर काय आहे ना फ्लावर युज केलते काय आहे ना। आम्हाला जसं आहे ना किंवा जे घरामध्ये आहे ना ते ऍडजस्ट करून करायची सवय लागलेली आहे। आणि आमचं घर म्हणजे एकदम मार्केटमध्ये नाहीये की पटकन ती गोष्ट जाऊन घेऊन यायची, मेन प्रॉब्लेम तो आहे। हा, तर मग जो आहे त्याच्यामध्ये आम्ही करून खुश राहतो। आणि केक बनवायला थोडीशी खरंच घाईत झाली होती आणि कलर जर झालं तर कलर तिला हा आवडतो पिस्ता कलर म्हणून आम्ही तो युज केला आणि गडबड होती म्हणून N1 चा नोजल युज केला। आणि तेच आम्हाला सुद्धा आवडतं नवनवीन तुम्हाला म्हणजे डिझाईन दाखवायला ते। पण आपण ज्यावेळेस केकचे सिरीज सुरू करू किंवा केकचे व्हिडिओ घेऊ त्यावेळेस पाहू, कारण वेगवेगळ्या डिझाईन वेगवेगळ्या कलर मध्ये तुम्हाला तर दाखवणारच आहोत आम्ही। पण काय असतं ना की आम्हाला इथनं कोणतीही गोष्ट अर्जंट मध्ये आणायची म्हटलं तर लगेचच्या लगेच पॉसिबल होत नाही ना, कारण की 8 किलोमीटर लांब जावं लागतं। तेव्हा बायकांना ऍडजस्ट करायची सवय असते, माझा मेन प्रॉब्लेम तो, कारण ते तिकडे असल्यानंतर आपल्याला घरात सगळं ऍडजस्ट करावं लागतं। कुठली वस्तू नसली तरीही ती गोष्ट नसल्याची खंत वाटू द्यावी लागत नाही, त्यातनच आपल्याला छान असं काहीतरी हे करून पुढे जावं लागतं। तर एखादी गोष्ट नसली तर हरकत नाही, थोडासा एन्जॉय घेत ती वस्तू बनवण्याचा प्रयत्न करायचा आणि कुठेतरी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा। तर असं नाही की एखादी गोष्टी नाही आणि मग अडून बसायचं। पॅक करायला आम्ही घरातला बॉक्स काढलाय आणि असंच आता गाडीमध्ये घेऊन बसणार आहोत, कारण मार्केटमध्ये जायला आम्हाला वेळच मिळाला नाही मटेरियल आणायला। खरं सांगते त्यामुळे आम्ही असा आवडतोबर केक बनवलाय, तर नेक्स्ट टाइम परीच्या बर्थडेचा केक आम्ही छान बनवू। आणि त्या परीच्या बर्थडेच्या अगोदरच आमच्या ध्रुवचा पण बर्थडेचा आहे आणि आमचं 100K सेलिब्रेशन आहे, तर त्यावेळेस तुम्हाला काहीतरी हटके केक दाखवू आम्ही, काहीतरी वेगळे जे पाहून नक्कीच तुम्हाला सरप्राईज मिळेल। माझ्या रुद्राच्या बर्थडेला सुद्धा 2-3 वर्षापूर्वी ना एक असा इतका छान केक बनवला होता, लाईव्ह त्याच्यामधनं सगळ्या गाड्या जात होत्या, म्हणजे कार झालं, बस झालं, छोटे छोटे जे टॉयज असतात ना ते केक मधनं सगळे जात होते। तर ध्रुवाच्या बर्थडेला आम्ही तसा केक काय करू आणि तुमच्याशी नक्की शेअर करू। ऍक्च्युली 2 बॉक्स होते, एक 1/2 किलोचे 2 बॉक्स होते, तर डॉल केक बनवण्यासाठी ना 2-3 बॉक्स लागतात, तेव्हा कुठं जर जाऊन तो पॅक होतो, कारण की याचं बॉक्स पॅकिंग वेगळी असते। तर आता काय नाही, गाडीमध्ये मांडीवर घेऊनच बसायचं, काय मी नाही बसणार, हो बसल काय प्रॉब्लेम नाही। रिस्पॉन्सिबल परीची छोटी मावशी मोठी नाही, ओके नो प्रॉब्लेम। जायच्या अगोदर सगळ्यांचा पोटोबा करून जावा लागणार आहे, कारण की आम्ही फक्त आर्यन अक्का बाबा घरी आहेत, बाकी आम्ही सगळेजण चाललोय। आणि हे बघा इकडं ताई देती मार्शलला आणि बेल्याला खायला, त्याच्यानंतर आमच्या हो बदक पण, आणि कोंबड्यांचा तर विषय संपला कारण संध्याकाळ झाली की मग ते काही खातच नाहीत त्या, तर मग आपल्या खुरुड्यात जाऊन बसल्या की डायरेक्ट उद्या सकाळीच पहाटेच बाहेर निघतात 6 वाजता। आमची बेला तर आजारी आहे, खात नाही म्हणजे खाती आहे पण असं इतकं असं खुश नाही। काय ग बाबू बेला खुश आहे ती, पण काय होतं ना थोडी तब्येत खराब असल्यामुळे आहे ना थोडीशी नाराज आहे, अपसेट वाटतीये, नाहीतर जेवण वगैरे सगळं व्यवस्थित करतीये। पाऊस आलाय त्याच्यामुळे मग थोडस थंड वातावरण झालं ना म्हणून बाहेर घेतलंय तिला, आता घरात घेऊन घरात ठेवून जाणार आहेत आता। मार्शल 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 तुला पण देणार आहे बेटा, तुला पण देणार आहे, हे बघ आणलं घे।
लवकर जेवण कर आता. त्याला तू भात नाही खात. थांबा मी देते. असं इतकं लांब नाही ठेवायचं रुद्र. त्याला भात नाही आवडत. त्याला नको मी भात. मार्शू तुला उद्या चिकन आण ना बाळा. आज नको खा आता. नको. हे बघा आमचा मार्शू खात नाहीये कारण की त्याला चिकनच पाहिजे. आणि जसं की त्या ताईंना सकाळी पण विचारलं की ज्यांच्याकडून आम्ही डॉग आणलेत ना त्या ताईंना, तर त्या म्हणल्या ज्या दिवशी चिकन खाईन ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मार्शल जेवण करत नाही. तर आज काय पोट म्हणजे आज काय जेवण करण्याचा विचार नाहीये साहेबांचा. मार्शू अरे मार्शू साहेब जेवायचं नाही तुम्हाला. त्याला खा लवकर. बिस्किट देऊ का तुला बाबू. ए मार्शू बिस्किट खायचं भाऊ तुला. त्याला बिस्किट घेऊन ये. पण कोणची? ती गव्हाचे पिठाचे बिस्किट आण त्याला. जा आपण बनवलेले आण. बघा आमची पेल्या मॅडम मस्त खातीये. आता खाऊन मस्त असं ढीक भर पाणी पिणार. छान अशी झोपणार. पिशू आली की आवाज देणार. मग तिला आम्ही घेऊन जाणार. आणि हे मार्शल साहेब खाई ना सकाळी पण. मार्शल साहेबांनी आणि आता पण खाईनार ना साहेब. चल आता ते चंदन आणि कस्तुरीकडे चल पटकन उशीर होतोय. बिस्किट खातो का बघ. मार्शू बिस्किट खा. एकच द्या आधी. हा हा बिस्किट. अरे पाण्यात पडलं. अरे खाल्लं पाण्यात. गुड बॉय. खाल्ल्याशिवाय नको रे रुद्र. साईडला हो. पहिले त्याला तेवढं खाऊ दे. अरे खाऊन घे बघ आवडतंय का त्याला. मग टाक. मासू खा. खातो त्याच्या तोंडात मिठू आणतो. तू साईडला हो. त्याला मैद्याची बिस्किट नाही द्यायची. त्याला गव्हाच्या पिठाचीच बिस्किट देऊ आपण. माराने काय अजून खुरड्यात गेल्या नाही. चंदन कस्तुरी. माराने काय खुरड्यात गेल्या नाही. इकडं तळ साचलेत म्हणजे झाडांच्या. पाऊस छान झाला तर झाडांच्या आळ्यांनी सगळीकडे पाणी साचले बघा. आणि यांनी खूप एन्जॉय घेतलाय. खूप खुश झालेत सगळे. कालपासून आमची चंदा आणि कस्तुरीला पण बसले. जसं मार्शल आणि बेला आले तसे ते इकडे येईनाच तिकडच आहे. आणि आमच्या मार्शलनी आज एक कोंबडा पण पकडला होता. पण वाचला पकडला. पण आज तरी पकडला. अटॅक केलता. आणि चंदन कस्तुरी तर तिकडच आहे मंदिराकडे. इकडे येईनच झाली. बिलकुल येईनात. चल आता तिकडे जाऊ त्यांना बघायला जाऊ. चल तिकडे जेवण ठीक आहे. आणि राहिला प्रश्न हनीमनीचा. तर एक दोन कमेंट्स पण आलत्या की ताई तुम्ही म्हणजे सशे का नाही दाखवते व्हिडिओ मध्ये. सशे दिसत नाहीये. बाकी सगळे दिसतात पण ससे मात्र दिसत नाही. कारण पण आता किती गेलं तरी ससेच. त्याच्यामुळे ते कुठेतरी झाडांमध्ये वगैरे लपून बसलेले असतात. पाठीमाग पण स्टोअर रूम मध्ये वगैरे लपलेले असतात. आणि ती काही बाहेर येतच नाही. त्यांना वाटतं मला पकडतील. तर काय ना की जेव्हा कस्तुरी चंदन आणि कोंबड्यांना वगैरे खायला आम्ही टाकतो ना तर मग त्यावेळेसच ते येऊन खातात. पण संध्याकाळी येतात शक्यतो बाहेर. ते सकाळी येत नाही. आणि संध्याकाळचा काय आपण व्हिडिओ घेत नाही. हा तेच ते म्हणते ना. काय झालं माहिती का मार्शल. ही मुलं त्यांना खूप त्रास देतात. आमचा ध्रुव आणि रुद्र दिसले की लगेच पकडणार. लगेच जास्त त्यांना असं आवळणार. त्याच्यामुळे ते घराच्या पाठीमागे स्टोर रूम आहे तिथे जाऊन बसतात दिवसा. आणि आजकाल गर्मी पण आहे ना. ऊन खूप लागते. त्याच्यामुळे ते तिकडेच असतात. आणि मग रात्रीचं बाहेर निघतात इथे अंधार पडल्याच्या नंतर. हो आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ मध्ये घेता येत नाही. कारण आपलं सगळं रुटीन असतं सकाळपासनं 5 वाजेपर्यंतच. आणि ते मात्र संध्याकाळी बाहेर निघतात. त्याच्यामुळे घेता येत नाही. परंतु एखाद्या वेळेस निघले की आपण पटकन तेवढी क्लिप घेऊ. थांबरे. तर आलो इथं बहिणीच्या घरी. आणि बघा इकडं पण वातावरण असंच आहे. आपल्या जंगल विला सारखंच. डोंगर वगैरे भरपूर आहे. हा आणि केक आहे बघा. असाच घेऊन बसली. माझ्याकडे देणार होती पण स्वतःच घेऊन बसली बर का. भरोसा नाही मी म्हणलं झाला कुठं काही तसं भरोसा आहे साथीवर. पण ध्रुव शेजारी होता हा म्हणून. हे बघा आला तर लगेच आमचा ध्रुव लगेच स्वराजच्या खांद्यावर बसला. आणि वेदू बसलाय रुद्राच्या खांद्यावर. चला पडताल. तर ह्या आहेत आमच्या मावी. आणि हा बघा 2-3 तासापासून आमची वाट बघत होता. आम्हाला निघायचं होतं म्हणतात. तुम्ही लवकरच आहे ना. हा आम्हाला भेटायसाठी मुंबईची वाट बघतायत. आणि पावसामुळं आणि त्याच्यामुळं सगळे पाहुणे निघून गेले. आम्ही मात्र लेट झालो. थांब ग. हे बघा ही आहे आमची परी. तुमची कालची कमेंट आली ना परी कोण आहे. तर ही आमची क्यूटशी परी. हे बघा आज बड्डे गर्ल फ्रॉम पिक घालून मस्त रेडी है ना बेबू. परीला परीचा केक है ना. हा डॉलला डॉलचा केक है ना. हाय कर. आज परीला हाय हाय. हा तर इथं छान असं मस्त बड्डेचं डेकोरेशन चाललंय. आणि हा आहे आमचा लाडका मामा फौजी. आपण आणि इकडे चाललाय नवरीचा मेकअप म्हणजे बर्थडे गर्लचा मेकअप बर का. बघा किती जणी मेकअप करायला लागली. 1, 2, 3, 4 आणि छोट्या 2 म्हणजे झाल्या 6. हे बघा
परी पाहू आता कसा मेकअप होतोय मॅडमचा. मामा कुठं पोस्टिंग आहे सांगा मामा तुम्ही. आमचा मामा तुला पण झालेला आहे बरं का. दाखवली ना मग घेऊन येतात मग अशी मामी दाखवली ना हे मामा ती मामी मामी तिकडे नाही मामा पूर्ण दिसतंय का. मामी म्हणतील का दुसरं लग्न कर लावून देतात काय मामाच. तर आमची मामी म्हणतीये कि मामा जर दुसरा मामाला जर दुसरी स्वेटिंग पाहिली तर मी तुमच्याकडे येईन. या आमच्या मध्ये लगेच तुम्हाला सांगून घेईन लगेच तिसरी तयार तुम्ही. हे बघा इकडे तयार झाली आहे परी जादू कर चल माझी जादू आबरा का डाबरा गेली गेली छू हल्ला छू करते तुझ्या मामीला साड करी कोण गायब झालं. पहा नवीन घर असल्यामुळं बसायला काही नाहीये त्याच्यामुळे देशी दुगाड बघा काय भर लावलंय जारच आणलाय आणि मग जारवर बसली परी. ए बघा आमचा वेदू कसा मम्मीला त्रास देतोय बघा वेदू आणि ध्रुव डोळ्यात औषध टाकतो. डॉक्टर आहे का तू वेदू. अरे बापरे बस आजीचे डोळे खराब होती ना आता. टाक म्हणत आज ना औषध पट्टी लाव ऑपरेशन करतो का पट्टी लाव इधर. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, my birthday girl. Gavarla. Introduction de. Ye pari ji kaka hai tar. Pari ji kaka aur lad ke kaka ji ladki pari. Ha. Ka. Mag pari kaka ji kay gift dilo. पाकिट घर राहिलं जाऊन द्या नंतर द्या काय नाही याच्या करता आम्ही निवंत बांधलं तुम्हाला म्हणजे आम्ही जागवतो ते जमलं आम्ही तुमच्या खरं बुद्धी घेतली पाहिजे गाडी आम्ही ते पोते मोकळे दिलेत काय सिंगल फिटची मोटर चालू करून काय मग दाजी परत तर राहिले असते आजची गोष्ट काय झाली
जगू नाही द्यायला मरू नाही द्यायला आता मोकळ मोकळ वरून वरून मोकळे आमच्या मोकळे पोते तुम्हाला लागेल तेवढे काळजी ना येतच भरून आणा भरून आणा काय आता पैसे तर सगळे पाहुणे वगैरे गेलेत आणि जेवण वगैरे पण सगळं झालं आणि रात्रीचे वाजलेले साडेदहा आहे ना ग हा साडे 11 वाजलेत आणि सगळे गेल्यानंतर तुम्हाला दाखवत तर ही आहे आमची 2 नंबरची बहीण तर पूर्ण आता हाल झाले तर काम करून करून काय आता असं पाहुणे वगैरे अटेंड करण्यामध्ये त्यामुळे जमलंच नाही आणि आता सगळं आवरल्याच्या नंतर दाखवतो तिकडे बहिणं पण सुरू झाले जेवण वगैरे सगळे आटपलेत आणि आम्ही सुद्धा घरी चालू आटा करा घरी अक्का बेला मार्शल बदक कोंबड्या काळू बाळू सगळे त्याच्यामुळे मग आता जावं लागल तर नंतर येणार आहे आम्ही परत शुक्रवारी तर शुक्रवारच्या प्लॅनचा पार्टीचा प्रयत्न केलाय आम्ही तर बघू आता काय सक्सेस होत आहे का नाही इकडे भजनं पण सुरू झाले हे बघा आम्ही घरी आलोय रात्रीचे आता 12:30 वाजले आणि हे बघा आमचं वराड आमच्या पुढं कसं पळतय सैन्य आमचं झोपूत उठून गाड्यांच्या पुढं पळतायत बघा आता चारीचे चारी पण त्यांना कस्तुरी अरे थांबा ते लई बघ बघ पळताय ना ते लठ्ठ्यांला दोघांना तर बघ हळू घ्या गाडी गेट मध्येच थांबले होते कधी येतात कधी येतात वाट बघत आणि बघा कसे पळतात गाडीच्या पुढं सवय लागली गाडीच्या पुढं पळायची बरं का त्यांना अरे त्यांना हाकलं मला साईडला ध्रुव गाडीतच झोपला येऊ पर्यंत अरे दरवाजा लाव बेटा मार्शलला आता एकदा फिरायला घेऊन जा एकदा त्याला आणि मग घरात घ्या त्याला तर मार्शलला एक चक्कर मारून आणली दाजींनी पण बेला मात्र आम्हाला आमच्या दोघींशिवाय कोणाला हात लावून देत नाही तर हे बघा ताईनी आम्हाला बघताच बेला इतकी उड्या मारायला लागली ना तर मग ताईनी तिला इकडे फिरायला आणलंय मंदिराच्या इकडे बसली लगेच आणि मग फिरायला चल म्हणते सारखी फिरायला सोकली चल बेला गार आहे ना मस्त पाऊस पडल्यामुळे सगळीकडे गार गार वाटते तिला लय आवडते थंड आहे ना बेलू बेला ए बेलू बाई चल आता झोप आली 12:30 वाजले तर आणि मॅडमला बघा फिरावं वाटतंय आणखी आणि चला फ्रेंड्स हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि बघू आमच्या मॅडम अजून किती वेळ फिरतायत अजून मला असं वाटतं तिथं जायचं मूड नाही ओढलं तरी तिथंच थांबती इथं थांबते तर थांबते थंड वाटतंय तिथं बरोबर थांबते चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.